नमस्कार, मी श्रद्धा टपाल, टिटवाळ न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी। फळेगाव सेवा सोसायटीच्या अध्यक्षपदी रविकांत पाटील तर उपाध्यक्षपदी भास्कर देसले। फळेगाव सेवा सोसायटीच्या अध्यक्षपदी रविकांत पाटील तर उपाध्यक्षपदी भास्कर देसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे। फळेगाव सेवा सोसायटीमध्ये 13 गावांचा समावेश होत आहे, तसेच 13 संचालक आहेत। त्यामध्ये रविकांत पाटील, भास्कर देसले, राजाराम चौधरी, भास्कर जाधव, दिनेश जाधव, सुदाम पाटील, जगदीश पितांबरे, चंद्रकांत भोईर, भूषण जाधव, सुरेश गायकवाड, सपना जाधव, कुसुम जाधव, सुनंदा देशेकर इत्यादी आहेत। 13 संचालक असून संचालक सदस्य ही बिनविरोध निवडून आले आहेत। अध्यक्ष पदाकरिता रविकांत पाटील व उपाध्यक्ष पदाकरिता भास्कर देसले यांनी प्रत्येकी एक एकच अर्ज दाखल केले होते। निवडणूक अधिकारी रेश्मा तळपदे व सचिव कोंडे यांनी सहकार्य केले। रविकांत पाटील यांची अध्यक्षपदी तर भास्कर देसले यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याचे जाहीर केले। यावेळी उपस्थित कार्यकर्ते यांनी अभिनंदन केले। यावेळी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जयराम मेहर, माजी उपसभापती रमेश बांगर, अनिल चौधरी, पोलीस पाटील प्रकाश पाटील, गोपाळ जाधव, बंधू पवार, सागर चौधरी, जगन जाधव, बाळाराम जाधव, भगवान जाधव, चीमा भोईर, तुकाराम जाधव, रवींद्र जाधव, अनंता जाधव, कुंडलिक ढोणे, नारायण जाधव, तुकाराम जाधव, गणेश जाधव, बँकेचे हिशोब तपासनीस विशाल काबाडी इत्यादी उपस्थित होते। संचालक पदाची निवडणूक व अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष पदाची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी राष्ट्रवादी, भाजप व शिवसेना या तिन्ही पक्षाच्या नेते एकत्रितपणे येऊन निवडणूक बिनविरोध केली आहे। नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक यांना शुभेच्छा दिल्या। तसेच तालुका प्रमुख वसंत लोणे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष जयराम भोईर, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजाराम चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश तारमले यांनी केले।
चलन उपचलन बदलले। अतिशय खेळेमेळीच्या वातावरणात पार पडले। त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे व संचालक मंडळाचे मी अतिशय अभिनंदन करतोय। बळेगावच्या सेवा सोसायटीचेच काय, ग्रामपंचायतची सेवा कुठल्याही विलिशेष संदर्भात जर बोलायचं झालं, खरोखरच मी चंद्रकांत भोईर किंवा सगळ्या मंडळीचे गावच्या पोलीस पाटलांचे अभिनंदन सगळ्यांचे करतो। हे करता खरोखरच अतिशय मेहनत घेऊन जेणेकरून बिनविरोध कसं होईल याच्यावर जास्तीत जास्त त्यांचं लक्ष असतोय। त्याबद्दल मी पहिले सगळ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन करतोय। इतर 14-15 गावचे सोसायटीचे असताना सुद्धा बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला आणि ती यशस्वी झाली सुद्धा। राजे बाबूंनी काही सांगितलं सगळ्यांची नावं घ्यायची तर आम्हाला परवानगी दिलीच नाही, त्याचीच बरं झाला कारण त्यांनी तर आमचा भार उचलला। पण खरोखरच असं जर गेलीमनीच्या वातावरण करत राहिले गावचं वातावरण हा दूषित होत नाही आणि सगळे आपण एकत्रच आज एकामेकांसमी लढलो तरी पण उद्या परत एकत्रच बसतोय। कारण आपण ज्या गावात राहतोय ज्या तालुक्यात राहतोय खरोखरच आपल्याला आज ना उद्या सगळे आपण कुठून ना कुठून संबंध एकामेकाचे जुळलेले असतात। तर हे पुण्याच्या वातावरणाकरता आपण बघतोय राजकारणात की आज आपण जर एकत्र नाही बसून केला तर पुढे जाऊन त्याचे संबंध बिघडतात कितीतरी आपण बघतोय। कारण पक्ष हे एका ठिकाणी असतात आणि हे सरकार क्षेत्र किंवा ग्रामपंचायती या खरोखर गाव पातळीवर करायचे असते। तसंच हे मेयर साहेब आम्हाला सांगितलंय खरोखर असं आपण करूया। पण ह्या बाबतीत एक निश्चित लक्षात ठेवा, जेव्हा तालुक्याच्या शिवसेनेचा विषय तेव्हा आम्ही एक पाऊल पुढे असतोय। तर जेणेकरून आपण सगळे एकत्र करून करूया, हे कोणालाही टाकता येणार नाही, एक पाऊल पुढेच असतोय। आणि सेनेचे पण मी मोठेपणा सांगतो असं पण कार्यकर्ते पण ऐकतात पुढे जात नाही। हे असं जर मेहर साहेबांचे आणि अरुण पाटलांचे यांचं पण ऐकावा कार्यकर्त्यांनी, आपण जेणेकरून सगळ्या ठिकाणी एकत्र येऊन आपण एकत्र येऊन निवडणुका केल्या तर खरोखर सोपं जाणारी गोष्ट आहे। आता उरला आपला एका फळेगावचाच चालला होता मंदिर, म्हणजे तुमचा मंदिर खरोखर साक्षात हनुमंताच्या मंदिरची कृपा आहे सगळ्या गावाल्याच्यावर। तर तिथं बसल्यावर कुठली मीटिंग फेल जात नाही, कारण मी कधी तर बसलो नव्हतो ना, तुम्ही कधी बोलत नाही गावातल्या गावात मिठवता तेव्हा काय ते टायमाला आम्हाला बोलला अरुण पाटलाला मला पण बोललं मेट साहेब पण होते तिथे चाललं एक दोन शिटावर चालला होता। नावं घेतली तर बराच वेळ जाईल। ही निवडणूक जेव्हा सुरुवात झाली या निवडणूक प्रक्रियेला त्यावेळेस आपण ठरवलं होतं कतरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांना जेव्हा एकत्र बोलावलं त्यावेळेस कतरे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की गावामध्ये जेवढ्या संस्था आपल्याला बिनविरोध करता येतील त्याप्रमाणे आपण केल्या पाहिजेत आणि त्यांचा शब्द सत्य मानून आम्ही पुढे वाटचालीला सुरुवात केली आणि सर्व पक्षांच्या बरोबर जेव्हा मीटिंगा सुरू झाल्या आपल्या बैठका सुरू झाल्या त्यावेळेस सगळ्यांच्या तोंडातून एकमुखाने सगळ्यांनी सांगितलं की आपण एकत्र बसून जर केलं तर गावामध्ये चांगलं वातावरण राहील, सोपे राहील, गावामध्ये अडीअडचणी होणार नाही। कारण ग्रामपंचायत निवडणुका असू दे, सेवा सोसायटी असू दे, सहकार्याच्या जेवढ्या निवडणुका असतात तिथूनच गावामध्ये वादाला सुरुवात होते आणि ते जर वाद काळाचे असतील तर आपण एकत्रपणे बसून निर्णय घेतला पाहिजे। सुरुवातीला असं वाटत होतं की फळेगावची निवडणूक खूप चर्चेची चुरशीची होईल, त्यावेळेस चंद्रकांतनी पुढाकार घेतला होता। मला आठवतं की पहिली मीटिंग मला वाटतं चंद्रकांतनीच लावली होती फळेगावमध्ये आणि त्या उपस्थितीसुद्धा चांगली होती ग्रामस्थांची। सगळ्यांचं म्हणणं होतं की आपसामध्ये बसून करावं, अगोदर एक निर्णय झाला त्याच्यानंतर आमच्यासारख्या मंडळीला जसं यांनी लोणी साहेबांनी सांगितलं की मंदिरात आम्हाला बोलावलं आणि हनुमंतांनीच बुद्धी दिली सर्वांना की सगळ्यांनी जसं जसं ज्यांना मान्य होतं त्याप्रमाणे आपलं बोलणं झालं आणि एकमताने ठरलं की आपण बिनविरोध निवडणूक लढावी। फळेगाव जरी मोठं गाव असलं तरी त्याच्याबरोबर ह्या संस्थेमध्ये जवळ 6-7 गावं आहेत, त्या गावांना आपण आतापर्यंत प्रतिनिधित्व देता आलं नाही। किती 13 गाव आहेत ना,
13 गावांची मिळून एक संस्था आहे आणि प्रत्येक वेळेस त्या गावांची मागणी असते की आम्हाला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आणि आमचे गुरुवारी आदरणीय मेयर साहेब, भाजपाचे आमचे ज्येष्ठ नेते माझे मित्र आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय अरुणजी पाटील साहेब, तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय वसंतदादा लोणे साहेब, पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय रमेशजी बांगर साहेब, या ठिकाणी शिवसेनेचे सहकार सेलचे मला वाटते अध्यक्ष अनिल चौधरी सर, या निवडणुकीसाठी त्यांनी निवडणूक पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहिलं त्या तळपदे मॅडम, त्याचबरोबर त्यांच्या सहकारी त्यांच्याबरोबर आलेल्या जेस्ली मॅडम, नुकतंच ज्यांची चेअरमन म्हणून निवड झाली ते बऱ्याच दिवसापासून जमलेले आपण सर्व कल्याण तालुका शिवसेनेचे प्रमुख वसंत लोणीजी, सीडीसी बँकेचे उप अध्यक्ष माझे मित्र अरुण पाटीलजी, ज्यांनी ही निवडणूक प्रतिक्रिया पार पाडली, त्या तळपदे मॅडम, देशले मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी राजाभाऊ असतील, चंद्रकांत असेल, रमेश बांगर असतील, सर्व गाववाल्यांनी जी मेहनत घेतली आणि ही सोसायटी ती विरोध करण्याचा एक चांगला फायदा काढून दिला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे पत्रकार बंधू राजू टपालजी, विलास भोईर, त्याचबरोबर उमेश जाधव आणि आमचे चंद्रकांत भोईर हे आमचे पत्रकारच आहेत आणि गावचं कामही बघतात, पत्रकारही करतात, सगळं काय चंद्रकांत कुठे नाही असं नाही, पण ह्या गावाचं एक आदर्श घेण्यासारखं आहे. खरोखर तुम्ही जेव्हा ज्या हनुमानच्या मंदिरामध्ये मीटिंग घेता आणि आमच्यासारख्या राजकारण तिथं बोलताना विचार करून बोलावा लागतो. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी, पुन्हा भेटूया याच ठिकाणी. धन्यवाद.